प्रसिद्ध साहित्यिक श्रीनाथ खंडेलवाल यांनी वृद्धाश्रमामध्ये वयाच्या 80व्या वर्षी शनिवारी अखेरचा श्वास घेतला। त्यांच्या अंत्यविधीला त्यांच्या कुटुंबियातील कोणीही सदस्य उपस्थित राहिला नाही। त्यांचा मोठा मुलगा व्यावसायिक आहे आणि मुलगी विधितज्ञ आहे। खंडेलवाल यांना 2 मुले, 1 मुलगी आहे। मुलगी ही सर्वोच्च न्यायालयात वकील आहे। खंडेलवाल यांच्याकडे कोट्यावधी रुपयांची मालमत्ता आहे। त्यांनी जवळपास 40 पुस्तकं लिहिलेली आहेत आणि अनुवादही केलेली आहेत। 2023 मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे। त्यांच्या पार्थिवावर देणगी गोळा करून अंतिम संस्कार करण्यात आले। त्यांच्या नावावर असलेली कोट्यावधी रुपये किमतीची मालमत्ता त्यांच्या मुलांनी त्यांच्याकडून हिसकावून घेतलेली आहे। त्या आजारी पडल्यानंतर त्यांना मुलांनी वाऱ्यावर सोडून दिलं होतं। खंडेलवाल सुमारे 10 महिने वृद्धाश्रमात राहिले। तेथे त्यांना मोफत सेवा देण्यात आली। मात्र या 10 महिन्याच्या कालावधीत त्यांना भेटायला त्यांच्या मुलांपैकी कोणीही आलं नाही असं सांगितलं जात आहे।